नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅटिक्स ट्युटोरियल या चॅनलवरती आणि आपण पाहतोय ट्रिगोनॉमेट्री सेकंड. ओके, तर एक्सरसाइज आपला 3.2 चाललेला आहे आणि क्वेश्चन नंबर जो आपला 1 आहे त्यातले रिमेनिंग क्वेश्चन्स राहिलेले. ओके, जर आता निगेटिव्ह आले तर काय करायचो? tan -690 डिग्री दिलेले आहे, sec 240 डिग्री दिले, sec -855 डिग्री दिले. ओके, मग आता पाठीमागच्या प्रमाणे काय सांगितले की बेसिक व्हॅल्यू काय माहित पाहिजे तुम्हाला? साइन आणि कॉसच्या बेसिक व्हॅल्यू माहित पाहिजेत का? तर माहित पाहिजेत. मग त्यासाठी आपण काय करूया? बेसिक व्हॅल्यू एकदा परत रिटर्न करूया. 30 डिग्री तुमचं काय असेल इथं 45 डिग्री आणि काय असेल तुमचं इथं 60 डिग्री. ओके, मग आता साइन इथं किती असतो आपला? 0 असतो. इथं किती असतो? 1/2 असतो. इथं किती असतो? 1/√2 असतो. हा किती असतो? √3/2 असतो. कॉस इथं काय असतो आपला? 1 असतो. त्यानंतर इथं किती असतो? √3/2 आणि किती असतो? 1/√2 आणि किती असते? 1/2. ओके, तर ह्या बेसिक व्हॅल्यू काय असणं माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता ही कॉर्डिनेट सिस्टीम एक तुम्हाला माहित पाहिजे की कुठल्या कॉर्डिनेटमध्ये कुठला साइन म्हणजे ऑल ट्रिगोनोमेट्री फंक्शन्स काय असतील? पॉझिटिव्ह किंवा असतील काय निगेटिव्ह. मग आता ह्या फर्स्ट कॉर्डरमध्ये काय असतात? ऑल ट्रिगोनोमेट्री फंक्शन्स काय असतात इथं आपले? पॉझिटिव्ह असतात का? तर यस. ओके, मग सेकंड मध्ये काय असतं? तो साइन आणि आपण काय घेतलंय? कोसेक, त्याच्याशी रिलेटेडचा थोडक्यात त्याचा जो मित्र आहे, भाऊबंद आहे, तो काय असतो इथं? पॉझिटिव्ह असतो का? साइन आणि कोसेक मध्ये. मग इथं tan आणि काय असतो? कॉट काय असतो तुमचा? पॉझिटिव्ह असतो ह्या थर्ड क्वाड्रंट मध्ये. आणि त्याच्यानंतर सेक आणि तुमचा काय असतो इथं? कोसेक काय असतो? सॉरी, सेक आणि काय असतो? कॉस इथं काय असतो तुमचा? पॉझिटिव्ह असतो का? ओके, म्हणजे एकमेकाशी काय आहेत? भाऊबंद आहेत, रिलेटेड आहेत एकमेकाशी, बरोबर? येस. ओके, म्हणजे हा झाला तुमचा फोर्थ क्वाड्रंट. ओके, येस. आता लक्षात ठेवायचे तुम्हाला माहित पाहिजे की साइन जर -θ जर निगेटिव्ह असेल, ओके, तर काय असतो? ह्यो काय असतो आपला? निगेटिव्हच असतो. आणि कॉस जर -θ असेल इज इक्वल टू काय असतो तुमचा? कॉस काय असतो? पॉझिटिव्ह θ असतो. ओके, मग हे आपल्याला काय थोडासा बेसिक कन्सेप्ट पण काय आहे माहीत असणं गरजेचं आहे. ओके, तर लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता पुढचा जो नेक्स्ट क्वेश्चन आपण आहे तो सॉल्व्ह करणार आहोत. tan काय दिलाय आपल्याला? मायनस काय दिलाय? 690 डिग्री दिलाय. ओके, मग आता मायनस साइन आहे. ओके, म्हणजेच काय? साइन अपॉन कॉस म्हणजेच काय असतो? tan असतो का? येस. ओके, मग आता निगेटिव्ह जर असेल तर निगेटिव्ह साइन आहे तसंच काय राहील? आउटसाईडला राहील. ओके, म्हणजे त्याचं काय येईल? निगेटिव्ह साइन तुमचं काय येणार? आउटसाईडला येणार आणि tan किती येईल तुमचं? 600 काय येईल? 90 डिग्री. ओके, मग मायनस tan. आता 690 डिग्री म्हणजे काय? 720 पेक्षा कमी असणार आहे. ओके, मग 720 डिग्री मधून आपल्याला किती सबस्ट्रॅक्ट करायला लागेल? 30 डिग्री करायला लागेल. ओके, बघा 690 मध्ये 30 ऍड करा म्हणजे बरोबर काय येते? 720 डिग्री आहेत. ओके, मग आता 720 डिग्री म्हणजेच काय याचा अर्थ काय? लक्षात घ्या की 2 इंटू किती येणार तुमचं? 360 डिग्री आणि मायनस काय येणार? 30 डिग्री. ओके, मग आता मायनस. ओके, आता मायनस tan, आता मायनस साइन. ओके, त्यानंतर बघूया आपण आता कुठल्या क्वाड्रंटमध्ये येईल? थोडक्यात 360 म्हणजेच किती? 2π. लक्षात घ्या, 2π मायनस θ म्हणजेच कुठला येणार तुमचा? येस, फोर्थ क्वाड्रंट येणार. ओके, लक्षात घ्या, इथं काय असतो? 2π. इकडे तुमचा पॉझिटिव्ह असणार, बरोबर? यस, आणि इकडे काय असणार तुमचा? निगेटिव्ह, म्हणजे फोर्थ क्वाड्रंट मध्ये येतोय. या फोर्थ क्वाड्रंट मध्ये कॉस आणि सेकच फक्त काय असतो? पॉझिटिव्ह असतो का? आणि काय येणार आपला? निगेटिव्ह येईल. ओके, म्हणजेच काय येईल? मायनस काय येणार तुमचं इथं? tan काय येणार? थोडक्यात मायनस tan काय येणार? 30 डिग्री येणार. किती येणार? 30 डिग्री. ओके, मग आता मायनस मायनस काय होणार? प्लस होणार आणि इथे किती येणार तुमचा? tan काय येणार? 30 डिग्री. ओके, मग tan 30 डिग्रीची किंमत जर आपल्याला फाइंड करायची असेल तर काय करणार? साइन आपण काय घेणार? मी कॉस घेणार 30 ला, म्हणजे इथला 2 टू गेट काय होईल? कॅन्सल आणि 1 अपॉन काय येणार तुमचं? √3. ओके, म्हणजे काय येईल? 1/√3. ओके, tan 30 डिग्री लक्षात घ्या 1/2 आणि डिवाइड √3/2, 2 टू गेट कॅन्सल आणि 1 अपॉन काय येणार? √3. ओके, त्याच्यानंतरचा 7चा क्वेश्चन नंबर बघा. सेक काय दिलाय? 240 डिग्री आहे. एकदम इझी दिलेला आहे. तो काय दिलाय? सेक 180 डिग्री मध्ये किती ऍड करायला लागलो? 60 डिग्री करायला लागेल, तेव्हा काय ना 240 डिग्री. ओके, मग जरी याच्यामध्ये 60 डिग्री ऍड केलं तर सेक म्हणजेच काय येणार? 180 डिग्री प्लस काय असणार तुमचा इकडे θ, म्हणजे कुठल्या येणार? फोर्थ क्वाड्रंट मध्ये येणार. मग फोर्थ क्वाड्रंट मध्ये tan आणि कॉट काय असतो? फक्त पॉझिटिव्ह असतो. अदर काय असणार तुमचे? ट्रिगोनोमेट्री फंक्शन्स काय असतील? निगेटिव्ह, म्हणजे सेक काय असणार इथं? निगेटिव्ह काय ना तुमचा? सेक काय येईल? 60 डिग्री. ओके, मग आता सेकची आपल्याला जर किंमत काढायची असेल तर काय रिलेशन काय असतं? कॉस बरोबर असतं का? मग -1 अपॉन कॉस 60 डिग्रीची किंमत मी काय करणार? पुटअप करणार, म्हणजेच किती येणार इथं? 1 बाय काय येईल तुमची? 2 आणि 2 वरती जाईल म्हणजे किती येईल? मायनस काय येणार? 2 येणार का? ओके, आलं लक्षात? म्हणजे जर सेकची किंमत तुमच्या डायरेक्ट लक्षात नसेल तर तुम्ही काय करू शकता? कॉस वरनं फाइंड करू शकता, कारण त्याचा जो रिलेशन आहे भाऊबंद नातेवाईक आहे तुम्हाला माहित पाहिजे. मग 1 अपॉन काय असतो?
कॉस डिग्री म्हणजे इज इक्वल टू काय असतो मायनस काय असतो 1/2 असतो का हा म्हणजे वरती गेल्यानंतर 2 काय येणार हा यस फक्त काय येईल -2 येणार आहे ओके कारण निगेटिव्ह आहे कारण हा जो आहे तो थर्ड क्वाड्रंटमध्ये आहे ओके आलं का लक्षात चला नोट डाऊन करून घ्या आणि नंतर आपण क्वेश्चन नंबर काय करणार आहोत नेक्स्ट 8 नंबरचा सॉल्व करणार आहोत ओके झालं का तर असा हा इजी आणि काय आहे बेसिक कन्सेप्ट महत्त्वाचा आहे बेसिक कन्सेप्ट लक्षात ठेवायचे आहेत लक्ष द्यायचं आहे ठीक आहे यस ओके झालं हां चला जो नेक्स्ट आहे आपल्याला जो क्वेश्चन दिलेला आहे आपल्याला आहे सेक -855 डिग्री दिला आहे ठीक आहे हा 8 नंबरचा क्वेश्चन आहे ठीक आहे 8 नंबर काय म्हटले सेक -855 डिग्री ठीक आहे आता हा मायनस म्हणजे कॉस रिलेटेड आहे लक्षात घ्या मग कॉस रिलेटेड जर असेल तर कॉस जर निगेटिव्ह थिटा असेल तर लिहिताना आपण काय बोलतो पॉझिटिव्ह कॉस थिटा म्हणजे हा लिहिताना काय ना तुमचा पॉझिटिव्ह काय येईल 855 डिग्री ओके मग सेक आता 855 म्हणजे किती 720 डिग्रीमध्ये किती ॲड करायला लागेल ओके मग 720 मधून काय करा 855 मधून काय करा हां 720 डिग्री कमी करा म्हणजे किती येते दोन्ही हा तुमचा किती होते 3 आणि 135 डिग्री येतो म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काय लागेल 135 डिग्री काय करायला लागेल ॲड करायला लागेल ओके यस आलं का लक्षात हां मग आता हा सेक म्हणजे थोडक्यात काय येणार 2 × किती येईल 360 डिग्री आणि प्लस काय येणार 135 डिग्री म्हणजे किती झाला 2π + थिटा म्हणजे कुठला येणार फर्स्ट क्वाड्रंटमध्ये ऑल ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स काय असतात पॉझिटिव्ह ह्याला काय असणार आहे n जो तुमचा असणार आहे इंटिजर मल्टिपल असं नका काय फरक पडणार नाहीये कारण हा फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असणार म्हणजेच काय येईल सेक फक्त तुमचा 135 डिग्री येईल ओके मग आता ह्या सेक 180 डिग्रीमधून आपल्याला किती सबस्ट्रॅक्ट करावं लागेल हां बघा 180 मधून काय करा 135 डिग्री काय करा सबस्ट्रॅक्ट करा म्हणजे किती येतोय 45 डिग्री म्हणजे हा झाला तुमचा 45 डिग्री आता 180 - 45 डिग्री म्हणजे कुठला सेकंड क्वाड्रंटमध्ये हां काय हां सेक काही पॉझिटिव्ह असेल का निगेटिव्ह असेल निगेटिव्ह असेल ओके म्हणजे काय ना मायनस काय ना सेक 45 डिग्री ओके मग आता सेक 45 डिग्री म्हणजेच हा रिलेशन आहे कॉस बरोबर ओके डायरेक्ट जर माहीत नसेल तर तुम्ही अशी पण काय करू शकता पुटअप करता म्हणजे आपल्याला माहीत असते ही कॉसची 45 डिग्रीची 1/2 काय असते √2 हे बेसिक पार्ट आहे ओके तुम्हाला सगळ्यांना माहीत असतो बरोबर मग आता हा √2 कुठे जाईल तुमचा हा वरती जाईल का आणि मायनस काय येणार फक्त √2 येणार ओके आलं का लक्षात तर मायनस किती आली तुमची √2 व्हॅल्यू आली त्याच्यानंतर कोसेक दिलाय आपल्याला हां आता कोसेक जो दिलाय तो किती दिलाय तुमचा 780 डिग्री दिलाय म्हणजे आता हा एकदम सोपा आहे तुमचा 720 डिग्रीमध्ये आपल्याला काय करायला लागेल हां ॲड करायला लागेल किती तर फक्त 60 डिग्री ओके मग आता हा कोसेक ओके म्हणजे किती येणार 2 × किती येईल तुमचा 360 डिग्री आणि प्लस किती येणार तुमचा 60 डिग्री ओके म्हणजे 2π प्लस येणार म्हणजे कुठला येणार क्वाड्रंट तुमचा फर्स्ट क्वाड्रंटमध्ये येणार आणि ऑल ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स काय असतील इथं पॉझिटिव्ह असतील म्हणजेच काय येईल फक्त मग कोसेक काय लिहिणार तुम्ही 60 डिग्री लिहिणार ओके आता कोसेकची जर आपल्याला डायरेक्ट व्हॅल्यू जर माहीत नसेल तर मी काय करणार 1/sin 60 डिग्रीची जर व्हॅल्यू जर पुटअप केली तर काय येईल तुमची √3/2 त्याच्या फक्त काय करायचं मला उलटं लिहायचं आहे म्हणजेच काय येईल तुम्हाला सांगा बरं हां 2/, काय येणार तुमची √3 व्हॅल्यू येणार ओके आला का तर असा हा बेसिक कन्सेप्ट एकदम इजी आहे त्यासाठी काय करायचे प्रॉपर लक्ष द्यायचे ज्या शिकवलेल्या ट्रिक्स आहेत त्या काय करायच्यात लक्षात ठेवायच्यात आणि फक्त एवढ्या दोनच व्हॅल्यू तुम्हाला साइन आणि कॉस काय करायचं लक्षात ठेवायचं एवढं भानगडीत पडायचं नाही कोसेकची व्हॅल्यू लक्षात ठेवा टॅनची व्हॅल्यू अजिबात गरज नाही त्याच्याशी रिलेशन जे असणार आहे ते आपल्याला बेसिक फॉर्म्युले माहिती आहेत ना तेवढंच फक्त करायचं ओके आलं का लक्षात चला नोट डाऊन करून घ्या जो आता नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला दिला आहे तो काय दिला आहे कॉट मायनस काय दिला आहे हां 1110 डिग्री दिलेला आहे ठीक आहे तर आपण तो आत्ता पाहणार आहोत कॉट निगेटिव्ह दिले आपल्याला 1110 डिग्री ओके आता कॉट काय असणार कॉस अपॉन साईन म्हणजे निगेटिव्ह साईन आउटसाईडला आपल्याला घ्यायला लागेल ओके ह्याच्याप्रमाणे लक्षात घ्या तर मायनस काय येईल तुमचा कॉट करणार 1000 थोडक्यात 1110 डिग्री ओके मग आता मायनस कॉट म्हणजे किती 360 डिग्रीपेक्षा पण जास्त आहे म्हणजे 720 डिग्रीपेक्षा पण जास्त आहे म्हणजे 720 डिग्री परत 360 ॲड करा किती येतोय तुमचा 8 आणि 10 म्हणजे 1000 हां 1080 डिग्रीपेक्षा जास्त ह्याच्यामध्ये प्लस किती करायला लागेल हो हां 30 डिग्री फक्त काय करायला लागेल तुम्हाला ॲड करायला लागेल ओके म्हणजे ह्याचा अर्थ काय हो मायनस कॉट काय येणार 3 टाइम्स आहे 3 टाइम्स काय येणार तुमचा 3 × 360 डिग्री प्लस काय येणार 360 डिग्री येणार ओके म्हणजेच मायनस कॉट किती येईल हो हां हा फर्स्ट क्वाड्रंटमध्ये येणार का हां फर्स्ट क्वाड्रंटमध्येच येणार म्हणजे काय येणार थोडक्यात फक्त 30 डिग्री येईल ओके म्हणजे काय येणार मायनस कॉट काय आलं तुमचं 30 डिग्री ओके आता 30 डिग्रीला जर व्हॅल्यू काढायची असेल तर मी काय करणार 30 डिग्री म्हणजेच काय येणार कॉस अपॉन साईन करणार म्हणजे √3/2 आणि डिवाइड 1/2 2 गेट कॅन्सल आणि फक्त काय येणार वरती √3 येणार म्हणजे काय झालं मायनस काय आलं तुमचं √3 ओके
समजला क्वेश्चन एकदम काय होता, सिंपल काय होता आणि इझी होता, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही काय करायचे, ह्या व्हॅल्यू फाइंड करायचे. ओके, मग हा जर तुम्हाला कन्सेप्ट चांगल्या प्रकारे योग्य जर समजला असेल तर नक्की काय करायचं, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय. यस.